अजित दादा अजित दादा पवार पवार यांनी यांनी मात्र मात्र आता आता सैराटचा सैराटचा डायलॉग डायलॉग मारला, मारला, ते ते म्हणजे म्हणजे जिंदगी जिंदगी की की यही यही रीत रीत है, है, हार हार की की बात बात जीत जीत है। है। कारण कारण की की राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे नेते नेते अजित अजित पवार पवार हे हे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचा पदाचा राजीनामा राजीनामा देऊन देऊन जेव्हा जेव्हा परतले परतले आता आता ते ते पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी राष्ट्रवादी मध्ये मध्ये सक्रिय सक्रिय झाले झाले आहेत, आहेत, काही काही वेळेने वेळेने ते ते महाविकास महाविकास आघाडीच्या आघाडीच्या बैठकीमध्ये बैठकीमध्ये देखील देखील सहभागी सहभागी होतील, होतील, कारण कारण की की आज आज महाविकास महाविकास आघाडीचे आघाडीचे नेते नेते मंत्रिमंडळाची मंत्रिमंडळाची शपथ शपथ घेणार घेणार आहेत। आहेत। यावेळी यावेळी अजित अजित पवार पवार यांनी यांनी मंत्रिपद मंत्रिपद मिळेल मिळेल का का असा असा प्रश्न प्रश्न सर्वांना सर्वांना पडला पडला आहे। आहे। आज आज राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसच्या नेत्यांच्या नेत्यांच्या बैठकीतही बैठकीतही अजित अजित पवारांना पवारांना याबद्दल याबद्दल विचारणं विचारणं केली केली असता असता यावर यावर उत्तर उत्तर देताना देताना अजित अजित पवार पवार म्हणाले म्हणाले की की माझ्या माझ्या मंत्रिपदाचा मंत्रिपदाचा निर्णय निर्णय राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे अध्यक्ष अध्यक्ष शरद शरद पवार पवार साहेब साहेब हेच हेच घेतील। घेतील। राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेसच्या नेत्यांनी नेत्यांनी आज आज मुंबईत मुंबईत बैठक बैठक आयोजित आयोजित करण्यात करण्यात आली आली होती। होती। या या बैठकीला बैठकीला अजित अजित पवारासह पवारासह राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसचे काँग्रेसचे सर्व सर्व प्रमुख प्रमुख नेते नेते उपस्थित उपस्थित होते। होते। यावेळी यावेळी आमदारांनी आमदारांनी अजित अजित पवारांना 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 विचारले विचारले की की तुम्ही तुम्ही मंत्री मंत्री होणार होणार का, का, त्यावर त्यावर अजित अजित पवार पवार म्हणाल म्हणाल की की याबद्दलचा याबद्दलचा निर्णय निर्णय पवार पवार साहेबच साहेबच घेतील। घेतील। कारण कारण की की यावेळी यावेळी अजित अजित पवार पवार यांनी यांनी सर्वांचे सर्वांचे मनोधैर्य मनोधैर्य वाढवण्याचा वाढवण्याचा प्रयत्न प्रयत्न केला केला आहे। आहे। अजित अजित पवार पवार म्हणाले म्हणाले की की जे जे झालंय झालंय ते ते झालं, झालं, ते ते संपलंय, संपलंय, आता आता नवीन नवीन यांनी यांनी सुरुवात सुरुवात करायची करायची आहे, आहे, पक्षासाठी पक्षासाठी जोमाने जोमाने काम काम करायचं करायचं आहे, आहे, असं असं अजित अजित दादा दादा पवार पवार यांनी यांनी पत्रकार पत्रकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये सांगितलं। सांगितलं।